हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला कोकणातील एक पारंपरिक नाश्ता दाखवणार आहे आणि तो म्हणजे बटाट्याची भाजी, ओल्या नारळाची चटणी आणि जाळीदार पांढरे शुभ्र असे घावणे। तर सकाळच्या वेळी कोकणामध्ये बऱ्याच वेळा हा नाश्ता केला जातो। घावणे आणि चटणी असते, कधी कधी घावणे आणि बटाट्याची भाजी पण असते। खूप अप्रतिम असे लागतात हे घावणे आणि चटणी। तर तुम्हाला मी व्हिडिओ व्यवस्थित समजावून सांगितलेला आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे। चला आपण बटाट्याची भाजी करून घेऊया। याच्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची। मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं घालायचं। जिरं चांगलं फुलू द्यायचं आणि थोडा हिंग घातलेला आहे। त्याच्यामध्ये मी थोडी लसूण ठेचून घातलेली आहे आणि थोडा कढीपत्ता घातलेला आहे आणि आता हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 1 कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे, तो पण मी फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। कांदा मऊ होण्यासाठी मी याच्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि बघा हे सगळं मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे। 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि 2 चमचे मी याच्यामध्ये हा मालवणी गरम मसाला आहे तो घातलेला आहे। तुम्ही याच्याऐवजी तुमचा कुठलाही घरगुती मसाला घालू शकता आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी 3 उकडलेले बटाटे सोडून त्याच्या बारीक फोडी करून घातलेले आहेत आणि फोडणीमध्ये मी बटाटा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। 1 चमचा मी याच्यामध्ये मीठ पण घातलेलं आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, गॅसची फ्लेम यावेळी स्लो ठेवायची आणि याला 1 मिनिटाची वाफ दिलेली आहे। याच्यामध्ये मी 1 वाटी बारीक किसलेलं ओलं खोबरं आणि 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आणि बघा छानशी आपली अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। आता चटणी करून घेऊया। इथं मी 1 मोठी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मी अख्खा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत। 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत। 1 अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे आणि त्यात थोडं पाणी घालून मी याची जाडसर अशी चटणी वाटून घेतलेली आहे। ही बघा, आता घावणे करायला घेऊया। आता इथे मी हे 2 कप तांदूळ आहेत, ते 1 रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते। तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 1 रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे। आता याच्यासाठी जो तांदूळ वापरला जातो तर तो जुनाच असला पाहिजे, कुठलाही नवीन तांदूळ वापरू नका। एक इंद्रायणी आणि बासमती तांदूळ सोडून कुठलाही तुम्ही तांदूळ याच्यासाठी वापरू शकता, रेशनचा तांदूळ किंवा घरगुती तांदूळ असेल तर, पण तो जुना असला पाहिजे। तर मिक्सरमधनं मी या तांदळाची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। बघा सगळे तांदूळ मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये चवीप्रमाणे म्हणजे 1 चमचा मी इथं मीठ घातलेलं आहे आणि त्यात थोडं पाणी घालून मी याचं पातळ असं बॅटर तयार केलेलं आहे। बॅटर पातळ हवं, पण अति पातळ मात्र नको।
आता मी हे घावणे आहे ते भिड्यावर करणार आहे. तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर पण करू शकता. आता भिडा मी व्यवस्थित चांगलं कडकडीत तापवून घेतलेला आहे आणि त्याला ऑइल लावलेलं आहे. आणि घावणं घालताना गॅसची फ्लेम मात्र मोठी ठेवायची आणि भिडा मात्र कडकडीत तापलेलं असलं पाहिजे. आणि बघा घावण्याचं बॅटर व्यवस्थित मिक्स करून दोन्ही साईडने धरून मी हे घावणे सोडलेले आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून लो गॅस फ्लेमवर मी ह्याला 1-2 मिनिटाची वाफ दिलेली आहे. आणि बघा आपला हा घावणा तयार झालेला आहे. घावण्याचं बॅटर घालताना गॅसची फ्लेम जास्त पाहिजे आणि घावण्याला वाफ देताना गॅसची फ्लेम स्लो पाहिजे. घावणा घालताना भिडं कडकडीत तापलेलं असतं, त्याच्यामुळे काय होते की त्याला एक चांगली जाळी पडते. तांदूळ जुना वापरल्यामुळे हे बघा घावणे अगदी सहज निघतात. नवीन तांदूळ असेल तर घावणे मात्र भिड्याला चिकटतात. आणि बघा छान असा आपला हा घावणा तयार झालेला आहे. मी असेच हे सगळे घावणे करून घेतलेले आहे. आणि हे बघा छानपैकी असं घावणे, चटणी आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.